नमस्कार, मी ॲडव्होकेट सुजाता त्रिंबकर टिपणीस. सर्वप्रथम मी टीम काव्ययोग काव्य संस्था प्रस्तुत लपलेलं पान यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांनी आपल्याला हा मंच आज उपलब्ध करून आपल्याला सादरीकरणाची संधी दिली आणि आज येतानाच मला यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही काव्यपंक्ती सुचल्या आहेत. त्याआधी मी मांडते आणि मग मी सादरीकरणाला सुरुवात करते. विविध कलाकौशल्यांनी आपण युक्त, विविध कलाकौशल्यांनी आपण युक्त होऊया आज मुक्तपणे व्यक्त. लपलेलं पान आहे निमित्त, लपलेलं पान आहे निमित्त. धन्यवाद. मी कौटुंबिक न्यायालयात प्रॅक्टिस करत असताना आजचा जो गंभीर प्रश्न आहे घटस्फोट, याविषयी मी भाष्य आणि प्रबोधन करायला सुरुवात केली. माझा स्वरचित कार्यक्रम निसर्ग आणि सहजीवन हा मी अनेक ठिकाणी सादर केला आहे आणि अजूनही करते आहे. उद्देश हाच आहे की कुटुंब संस्था टिकावी, विवाह वाचावेत आणि घटस्फोट टाळावेत. ह्या गंभीर प्रश्नाला मी निसर्गाची जोड दिली आहे आणि आपले पशुपक्षींचे दाखले देत मी हा कार्यक्रम खुलवते आणि सामंजस्य, तडजोड आणि सामोपचाराने कसे प्रश्न मिटवता येतील हेही सहज हलक्या फुलक्या शैलीमध्ये मी सांगते. आणि कार्यक्रमाचा समारोप मी सहजीवनावरील कवितांनी करते. त्यातलीच आज एक कविता मी सादर करणार आहे आणि या कार्यक्रमाविषयी कोणाला पत्रक हवं असेल, माहितीपत्रक, तर ते जरूर तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता जाताना. कवितेचं शीर्षक आहे सुखी संसाराचं सार. लग्न जमणं झालंय सोपं, टिकवणं जातंय कठीण. विच्छेदाचं माजलंय स्तोम, संसाराची सुटली वीण. विवाहाचं पवित्र बंधन अन नात्याचे रेशीम बंध. वियोगानं दोन मनांचा विरेल न बहरता गंध. राग, द्वेष, मत्सर यांचा लवलेश नको मनाला. करू तयाचे विसर्जन, उगाच संबंध जाई विकोपाला. अहम सोडून संसारात परस्परातला सोहम जाणा. तुझं माझं ऐवजी कुटुंबात सर्वांना आपलं माना. सुखी संसाराचे सार अन मर्म जाणा. प्रपंचात परमार्थातील परमतत्व जपा. स्नेहाच्या फुलांनी प्रीतीचे गाणे फुले. मिलनाच्या वातीने सौख्याचा दीप उजळे. दोघांची असेल साथ तर चालेल संसार रथ. आशेचा फुलवा मनोरथ, काट्याविना फुलांचा बहरेल पथ. नको वादविवाद, संशय अन खलबत. मजबूत करा नातं, विहरत ठेवा आपलं गलबत. मजबूत करा नातं, विहरत ठेवा आपलं गलबत. संसार रूपी जीवन पुष्प ठेवा सदैव बहरत. निराशेने नात्याला नको घटस्फोटाची करवत. संसार रूपी जीवन पुष्प ठेवा सदैव बहरत. निराशेने या नात्याला नको घटस्फोटाची करवत, नको घटस्फोटाची करवत. धन्यवाद.